पहिल्या क्षणावर बघतो या ऑस्टमच्या बाहेर हात आलेला आहे. अभ्यंतर धावीने इथे सुरुवात झालेली आहे, एक्स्ट्रा धावीने सुरुवात झालेली आहे. स्ट्राइक वरती आकाश, नॉन स्ट्राइक एंड वरती आपण बघतो देवराम याला. तर पहिल्या षटक हातासाठी रोशन साठवण, रोशन याने पहिला चेंडू वाईड हात आलेला आहे, एक्स्ट्रा रन त्यांनी खर्च केलेली आहे. परंतु मात्र चांगला चेंडू कम बॅक करणारा हा चेंडू त्यांनी इथे फेकलेला आहे. ऑफ साईडला हा गॅप मध्ये चेंडू खेळून गेला, चांगला स्ट्रोक. चेंडू गॅप मध्ये निघून जातो सीमारेषेच्या बाहेर. पहिला चौकार आकाश बॅट मधून आलेला आहे आणि या चौकाराचे भाव फलक आपण बघतो पाचच्या धाव संख्येवरती. सूट मागोनी पाडा आणि जैन मासूट भिड्याचा पाडा अशी ही लढत आपण बघतोय. त्यानंतर पानखंड स्फोट पानखंड बी आणि गादी स्फोट मागले असे मॅच आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर गायत्री पाडा सुसुपाडा गादी स्फोट शिले तर बी जुतानी स्पोर्ट्स मागले एमबी स्पोर्ट्स पाकपाडा असे आजचे संघ आपल्याला बघायला मिळतील. फुलवलेचा हा चेंडू होता, चांगल्या प्रकारे खेळून काढता आलेला नाहीये. आकाशाला निळगाव चेंडू बघा, पहिला चेंडू वाईड आपल्याला, त्यानंतर निळगाव चेंडू, त्यानंतर चौकार, त्यानंतर पुन्हा एकदा निळगाव चेंडू इथे आलेला आहे. चेंडू टाकून सिले तीन धाव फलकावरती, धावा लागले पाच. पॉवर प्लेच पहिले षटक आपण बघतो हातला जात आहे. नैदा कट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॅटर बॉल काही कनेक्शन झालेलं नाहीये. आणखी एक निर्धाव चेंडू, आकाश फलंदाज जरूर थोडस डबल माइंड मध्ये ते बघायला मिळतोय. फक्त चेंडूला दिशा दिली जात आहे, खराब शत्ररक्षण झालेला आहे. कदाचित दुसरी धाव ही धोक्याची ठरू शकली असती. एकच धाव मिळेल या एका धावांचे धाव फलक सहा, सहा धाव संख्येवरती सिक्स रन बंदी बोर्ड लागले गेल्या. चेंडू टाकून सगळ्यात पाच. या षटकातील शेवटचा एक शून्य जरी बाकी आहे. लेफ्टी बॅट्समॅन आपण बघतो देवराम, आता मात्र स्ट्राईक वरती आलेला आहे. पाच चेंडूचे वाहन बघितल्यानंतर सहा चेंडू खेळण्याची संधी त्याची कडे आलेली आहे. शत्ररक्षण मध्ये थोडासा आहे ते बदल केला जातो, पण लेफ्टी बॅटर आपण बघतो हा स्ट्राईक वरती आलाय. धावफलक आपण बघतो सहा. चला थोडस स्पीडअप करायचं. लिगिष्ट सोडून जाणार हा चेंडू हाताला गेलाय. व्हाईट चेंडूची नोंद झालेली आहे. धावफलक सात या धाव संख्येवरती. बॅक टू बॅक दुसरा चेंडू व्हाईट. बघा या अगोदर चांगली बॉलिंग केलंय ते म्हणजे रोशन साठवण आहे, त्यानंतर मात्र थोडस लाईन आणि लेंथ मध्ये त्याचा बिघाड इथे आपल्याला बघायला मिळतो. कान म्हणतात देत असताना आपण बघतोय संघनायक रोशन याला. या हा कान मंत्र होता, या किती कामी येतोय, किती योग्य ठरतोय बघा. सलगचा हा तिसरा वाईट चेंडू आपलेला होती की ज्या ज्या वेळेस लेफ्टी बॅटर समोर दिसतो त्यावेळेस जी बॉलरची लाईन असेल थोडीशी बिघडत असते आणि ती लाईन ती बिघडलेली आहे. आपण बघतो रोशन साठवण या गोलंदाजाची.
दोन्ही संघाने लक्षात घ्यायचं आहे, जे येणारे संघ आहेत त्यांनी देखील लक्षात घ्यायचं आहे, जे विजेचे खांब आहेत विजेचे तारा आहेत त्याच्यावरती फुलटा चेंडू जर पडला तर डेड बॉल असेल। वन बॉम्ब्स टू बॉम्ब्स जर चेंडू त्या खांबाला जर लागला तर धावा या पळून तोडा करायचे असतील याची नोंद घ्यायची आहे। जर फुलटा चेंडू जर पडला तरच डेड बॉल असेल। वन बॉम्ब्स टू बॉम्ब्स थ्री बॉम्ब्स जर चेंडू जर लागला तर धावा तुम्हाला या पळून तोडा करायची असेल लक्षात घ्या। पहिले षटक समाप्त झालेला, पहिल्या षटकामध्ये आपण बघतोय 11 धावा, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर 4 चेंडू एक्स्ट्रा हातालेले आहेत, म्हणजे तब्बल 10 चेंडू हे पहिल्या षटकामध्ये हाताले आहेत रोशन साठवण याने। यानंतर होणारा सामना पानखंडा स्पोर्ट पानखंडा बी आणि गावदी स्पोर्ट्स नागले, दोन्ही संघांनी आपण आल्याची उपस्थिती नोंदवायची आहे। चार षटकानंतर लगेच टॉस केला जाईल। पहिले षटक इथे समाप्त झालेला आहे, पहिल्या षटकामध्ये धाव फलकावरती 11 धावा लागलेल्या आहेत। चला थोडासा स्पीड अप करायचा, थर्टी आर सर्कल मध्ये 3 क्षेत्ररक्षक हे ठेवणं बंधनकारक असं लक्षात घ्या, 3 पेक्षा जास्त तुम्ही ठेवू शकता मात्र 3 पेक्षा तुम्ही कमी ठेवू शकत लक्षात घ्या। राज साठवण दुसरं षटक हातण्यासाठी त्याच्यासमोर आपण बघतोय फलंदाज आकाश। आकाशाने पहिला चेंडू ऑन साइडला खिंकला, क्षेत्ररक्षक असं आपण बघतोय मिसफील्ड आहे, आलाय षटकार। क्षेत्ररक्षक थोडासा आपण बघतोय की बाउंड्री पासून दूर होता, थोडासा पुढे आला होता, त्याचा जजमेंट खराब झाला आणि चेंडू त्याच्या डोक्याच्या वरून निघून गेला 6 धावांसाठी। मस्तक ते दस्तक देत असताना हा चेंडू पहिल्याच बॉल वरती षटकार आला, धाव फलक 17 धावसंख्येवरती। एकदा शफल खेळण्याचा प्रयत्न करतोय, हवंच मात्र चांगला झाली पकडला होतो, कनेक्शन व्यवस्थित झाले नाहीये, बाकी स्टिकर जोरा चेंडू लागला गेला आणि एक चांगला झेल इथे पकडला गेला, फलंदाज बाद होतो।
हेलो पहिले चेंडू वरती षटकार आला होता, त्यानंतर बॅक टू बॅक दोन विकेट्स मिळवल्या होत्या, त्यानंतर मात्र वाईट चेंडू हातात आलाय राज साठवण. पहिल्या चेंडूवरती षटकार नंतर चांगला कमबॅक त्याने दर्शवला, त्यानंतर मात्र थोडीशी लाईन आपल्याला खराब बघायला मिळाली. चांगला स्ट्रोक इथे केलेला आहे, मिडवे क्षेत्रामध्ये चेंडूला फील्ड केला गेलाय. तोपर्यंत बघतोय की हा ना हा ना, यस नो वेट, कुठल्या प्रकारे कॉम्बिनेशन जुळलेला नाही आहे. आणि फलंदाज धावचीच्या स्वरूपात बाद झालेला आहे. अमित केल्या पावली माघारी परततोय, त्यांनी स्ट्रोक खेळला होता, एक धाव त्यांनी कम्प्लीट केली होती, दुसऱ्या धावेचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र देवराम त्याच्याकडून कुठल्या प्रकारे उत्तर आलं नव्हतं. यस नो वेट, तेच कारण आपण बघतोय कि दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज बाद झालेला आहे. नवीन बॅटर इन होतो प्रवीण अरविंद अरविंद भुरकुंड. पानखंडा स्फोट, पानखंडा बी संघाचं आगमन झालेलं आहे, त्याचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर आपल्याला मॅच बघायला मिळेल गावडी स्फोट नागले आणि पानखंडा स्फोट पानखंडा बी. चार ओव्हर नंतर इथे टॉस केला जाईल. आपण बघतोय गावडी बी नागले संघाचं देखील आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. सलमेचा बॅटर आपण बघतोय, देवराम हा स्ट्राईक वरती आहे. चांगला चेंडू कमबॅक करणार हा चेंडू ते फेकला राज साठवण याने. चेंडू टाकून झाले आतापर्यंत पाच धाव फलकावरती धावा लागल्यात, 19 धावा. धावसंख्या तर भरपूर चांगली लागली आहे, मात्र विकेट्स जास्त गमावल्यात, 3 विकेट्स आतापर्यंत गमावल्यात. मिस्टर फटका झालेला आहे, शतरक्षक चांगला प्रयत्न केला, मात्र झेलपर्यंत तो पोहोचू शकलेला नाहीये. दोन रन्स तिथे कम्प्लीट झालेले आहेत. षटक संपलं, दुसरा दोन षटकाच्या समाप्तीनंतर आपण बघतोय 3 गडी बाद 21 धावा धाव फलकावरती लागल्यात. दोन षटकाच्या समाप्तीनंतर आपण बघतोय 21 धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या. आणखी 12 चेंडूचा खेळ बाकी आहे, चला जास्त टीम मीटिंग करू नका. दीपक मिळाला तिसरे षटक होते, एक आकडा फिकला फटका करण्याचा प्रयत्न. पॅटर्न बॉलला व्यवस्थित संपर्क झाला नव्हता. फुलटॉप चेंडू ऑन साईडला देखील उघडलेला, एक सिंगल धाव मिळेल, एका सिंगल धावेशी आपण बघतोय धाव फलक जाऊन पोहोचलेला आहे. धावेशी धावसंख्येवरती
आणखीन एक मग होते की निर्भाव चेंडू इथे हातला रिवर्सचा फटका देखील आहे, चांगलं कनेक्शन देखील झालेलं आहे. क्षेत्ररक्षकाने चांगला प्रयत्न केलेला आहे, मात्र त्याच्या प्रयत्नाचा साथ मिळणार नाही आहे, कारण चेंडू भरपूर वेगाने सीमारेषेच्या बाहेर निघून गेलेला आहे. चौकार आला आणि या चौकारांच्या धावसंख्येला आपण बघतोय, 26 धावसंख्येवरती 26 26 धावा. आणखी आपण बघतोय की दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. बघा देवरा मॅने पुन्हा एकदा चांगला षट इथे केलेला आहे, मात्र षटकार इथे आपल्या बघायला मिळेल. या अगोदर असं म्हटलं की रिवर्स फटका खेळला की काय देवरा मॅने, मात्र आपण बघतो की लेफ्टी बॅटर देवरामच्या बॅट मधून चौकार, त्यानंतर हा षटकार. धाव फलक जाऊन पोहोचला तो म्हणजे 32 धावसंख्येवरती 32 रन्स 32 धावा धाव फलकावरती लागल्या आहेत. चौकार एक षटकार या ओव्हर मध्ये आपण आलेला आहे. 11 धावा खर्च केलेल्या दीपक याने, दीपक मेडे. पुन्हा एकदा आपण बघतो कुठे पाहिजे चेंडू आणि या चेंडूचा देखील इथे फायदा उचलला गेलाय. चेंडू पुन्हा एकदा आपण बघतो या सीमारेषेच्या बाहेर निघून गेलेला आहे. चला क्षेत्ररक्षक आहे असं, चला क्षेत्ररक्षक आपण या षटक संपलेला आणि आपण बघतोय धाव फलकावरती धावा लागलेला आहे, त्या म्हणजे 36 धावा. शेवटचे 6 चेंडूचा खेळ बाकी आहे. 6 चेंडूमध्ये किती धावांपर्यंत मजल मारतो या जय हनुमान स्पोर्ट्स धुळ्याचा हा संघ. शेवटचे 6 चेंडू आतण्यासाठी गोलंदाज आपण बघतोय अजय मेडे. चला आई गावदेवी नागले संघाचा संघ नायक टॉस करण्यासाठी यायचा आहे. चला राहुल आपला संघ नायक पाठवून द्या टॉस करण्यासाठी. या षटकानंतर आपण लगेच टॉस करणार आहोत. पानखंडा स्पोर्ट पानखंडा संघाचा कॅप्टन इथे उपस्थित झालेला आहे. व्हाईट बॉल इथे आता लागेला आहे. पहिला चेंडू व्हाईट धाव फलक 37 धावसंख्येवरती 37 रन्स कोणते भोट लागले गेले. कट करण्याचा प्रयत्न आपण बघतोय पॉईंट क्षेत्रामध्ये. क्षेत्ररक्षक बॅकवर्ड पॉईंट मध्ये हा चेंडू फील्ड केला गेला. तोपर्यंत 2 रन्स कंप्लीट झालेले आहेत. तिसऱ्या धावसा देखील प्रयत्न झाला होता, मात्र 2 धावेवरती इथे समाधान मानावे की हुलकावणी दिली होती. धाव फलक जाऊन पोहोचली आहे तो म्हणजे 39 धावसंख्येवरती. पहिला चेंडू व्हाईट, त्यानंतर 2 धावा, अजून 5 चेंडूचा खेळ बाकी आहे. धाव फलक उदय चांगल्या सुसज्ज स्थितीमध्ये येऊन इथे पोहोचलेला आहे. धाव चेंडू नक्कीच बघायला मिळेल. चांगली बॉलिंग करत असताना अजय मेडे फक्त अकेदा हा चेंडू खेळून काढलेला. स्ट्राईक रोटेट इथे केली जाते. एक सिंगल धाव, एका सिंगल धावाने धाव फलक आपण बघतोय. 40 धावसंख्येवरती 40 धावा धाव फलकावरती लागल्या जात आहेत. असली 3 चेंडूचा खेळ बाकी आहे. अत्यंत
पण देवरा मला बघतोय, देवरा मला सलामीचा बॅटर आहे. देवरा मेनी 7 चेंडू मध्ये आतापर्यंत 18 धावा केलेल्या आहेत. स्लिकेनर हा चेंडू बॅटर बॉल काही संपर्क झालेला नाहीये. धाव चेंडूची सांगता, धाव चेंडू आलेला आहे. बॅटस हे जिथे गेलेला आहे, फुलटा चेंडू खांबा लागलेला आहे. डेड बॉल असेल, डेड बॉल आहे, लक्षात घ्या डेड बॉल आहे. फुलटा चेंडू खांबाला किंवा तारेला जर लागला तरी डेड बॉल असेल, लक्षात घ्या. टप्पा चेंडू जर लागला तर तुम्ही धावा पडून पूर्ण करू शकता. फुलटॉस जर चेंडू जर लागला तर तो चेंडू हा डेड बॉल घोषित केला जाईल. यानंतर होणारा सामना पानखंडा स्फोट पानखंडा बी आणि घाडू स्फोट नागले या दोन संघांदरम्यान बघायला मिळेल. आणखी एक चेंडू आपण बघतो, उत्सुक टप्प्यावरती हाताला गेला. बॅक टू बॅक दोन चेंडू हे नाही धावा आता धाव फलक 40 धावा. शेवटचा एक चेंडू बाकी आहे. हा हा चेंडू देखील आपण बघतो ब्लॉक हॉल मध्ये आतालेला आहे. षटक संपलाय ते चौथ, चार षटकाच्या समाप्तीनंतर 40 धावा, 41 धावांचं टार्गेट इथे सेट केलंय. सर कॅप्टन या, आपण टॉस करतोय. तर मी विनंती करतो, अजित दादांना विनंती करतो की आपण सुरू असतो नेक्स्ट मॅच आपण टॉस करायचं आहे. आपण बघतोय स्वर्गाशी लता अनंत भोसकर यांच्या स्मरणार्थ माननीय श्री देवेंद्रजी भोसकर, अजितदादा भोसकर आणि सचिनजी भोसकर यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट शतरक्षक आणि मालिकावीर च्या ट्रॉफीज आपल्याला आलेल्या आहेत. आणि अजितदादांची शुभहस्ते हा टॉस इथे केला गेला.
पहिला छंड आपण बघतोय, हलक्या त्याने खेळून काढला होता. दोन शतरक्षकाला होते, चेंडूला फील्ड केले गेला तोपर्यंत दोन रन्स हे कम्प्लीट झालेले आहेत. महेश आपण बघतो बॉलिंग मार्क करतो, पहिल्या चेंडूवरती दोन धावा आलेले. नंतर दुसरा चेंडू आपण बघितला, वाईड इथे हाताळलेला, 41 धावांचं हे टार्गेट ठेवलेलं आहे. 10.25 या सरासरी धावा पूर्ण करायचे. फुलटॉस चेंडू ऑन साईडला फटका केलेला आहे, शतरक्षक कमी पडेल कारण चेंडू निघून जाईल सीमारेषेच्या बाहेर. वन बाउन्स होतो, हा चौकार होतोय. 1 टप्प्यानंतर चेंडू सीमारेषेच्या बाहेर निघून गेलेला आहे. फिल्डर कडे कुठली संधी नव्हती कारण आउटफिल्ड आपण बघतोय त्या क्षेत्रामध्ये थोडीशी कडक आउटफिल्ड आहे आणि चेंडू पडल्यानंतर अत्यंत बॉम्ब समय बघायला मिळाला. चौकार चौकाशी दहा फलक, 7 या धावसंख्येवर आपण बघतोय. या मैदानाचा आपण विचार केला तर भरपूर मेहनत आपण बघतोय. तमिळ संघाचे खेळाडू आहेत, भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि या भरपूर मेहनत घेतल्यानंतर एक चांगलं सुसज्ज असं मैदान इथे बघायला मिळतंय. कुबेटकाचा हा चेंडू चांगल्या प्रकारे खेळून काढलेला आहे. आता शतरक्षण देखील थोडं सुरेख झालेला आहे, फक्त एक सिंगल धाव मिळेल. बघा प्रत्येक षटकामागे जर विचार केला तर 10.85 सरासरी राखायची आहे. सुरुवात चांगली झालेली आहे, पहिल्या 3 चेंडूवरती आपण बघतो 8 धावा हे धाव फलकावरती लागलेल्या आहेत. एकदा फक्त हलक्या तऱ्हे चेंडू खेळून काढलेला, एक सिंगल धाव. दोन्ही फलंदाजांना होते की समजदारीने क्रिकेट खेळतात, की त्यांना देखील माहिती आहे की ज्या धावा हव्या आहेत त्या धावा आलेल्या आहेत. सिंगल डबलने जरी आता प्रवास केला तरी आपण त्या टार्गेट पर्यंत पोहोचू शकतो आणि तो प्रयत्न केला जातो. सिंगल डबल वर जास्तीत जास्त भर दिला जातो. कट करण्याचा प्रयत्न आपण बघतोय की बॅटन बॉल काही संपर्क झालेला नाहीये, नीट हा छोटी संख्या झाली आहे. यानंतर आणखी एक बिग फाईट बिग मॅच आपल्या समोर येईल. मिस टाइम स्टोर झालेला आहे, कुठल्याही शत्रक्षकाने तो प्रयत्न केलेला नाहीये आणि एक सिंगल धाव मिळाली आहे. सिंगल धावांचे धाव फलक आपण बघतो 10 या धावसंख्येवरती. पहिला जवाहर आपण बघतोय चांगल्या प्रकारे ते खेळून काढला होता, मिस फील्ड झालेली आहे. इथे चौकार आलेला आहे, या चौकारांचे धाव फलक आपण बघतोय 14 या धावसंख्येवरती. झेल सुटला आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर निघून गेलाय. बघतो नितीनजी म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
कट करण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे संपर्क होऊ शकलेला नाहीये. नेताव चंडूजी सांगता पहिल्या चेंडू आता होतो की झेलची संधी होती मात्र झेल सुटला चार धावा मिळाल्या. आपण बघतोय की धाव फलक 14 धाव संख्या जाऊन पोहोचलेला आहे. अजूनही 27 धावांची गरज आहे. 16 चेंडू आणि जिंकण्यासाठी 27 धावांची गरज. 16 चेंडू आणि 27 धावा. पुन्हा एकदा झेलची संधी आणि ह्यावेळेस मात्र कुठली चूक होणार नाहीये. पहिला गडी इथे बाद होतोय 14 या धावसंख्येवरती. चला नवीन बॅट्समॅन लगेच पाठवून द्या. आता जो नेक्स्ट बॅट्समॅन आहे तो अगोदरच आपण तयार करून ठेवायचा, रेडी करून ठेवायचा, जेणेकरून जास्त उशीर होणार नाही. कारण आज आपण बघितला थोडासा उशिराने चाललेला आहोत, एक तास आपण मागे आहोत. घडवत जा बरोबर 12:35 झालेली आहेत. अपील झालेली आहे आणि अपील ग्राह्य झालेली आहे. बघा आपल्याला जर कट बँडची जर अपील करायची असेल तर समोरच्या पंचांकडे अपील करा, कारण समोरचे पंच चांगल्या प्रकारे हा डिसिजन देऊ शकतात. कारण ते समोर असतात, बॅट किंवा बॉल याच्यामध्ये कनेक्शन झालेले आहे की नाही हे त्यांना चांगल्या प्रकारे दिसत असतं. बॅक टू बॅक 2 विकेट इथे आपण बघतो डाऊन झालेल्या आहेत. धाव फलक पूर्णपणे स्थिरावला गेला म्हणजे 14 धाव संख्येवरती. अजूनही 27 धावांची गरज आहे. चेंडू बाकी राहिले ते म्हणजे 14 चेंडू आणि 27 धावांची गरज. गणेश ही बॅटर इन झालेला. 14 धावा दाखल कर दिला गेला. 14 चेंडू मध्ये आणखी 27 धावांची गरज आहे. फक्त हलक्या चेंडू ते खेळून काढलेला आहे. शतरक्षक दूरवरती आहे. एक धाव पूर्ण, दुसरा धाव देखील प्रयत्न होतोय आणि दुसरी धाव देखील इथे वेगाने पूर्ण केली जात आहे. या दोन धावांशी धाव फलक जाऊन पोहोचला होतो म्हणजे 16 धाव संख्येवरती 16 रन्स कोणते बोर्ड लागले जात आहेत. अजूनही 13 चेंडू आणि जिंकण्यासाठी धावांची गरज आहे ती म्हणजे 25. 13 चेंडू आणि जिंकण्यासाठी 25 धावांची गरज. हा चेंडू आपण बघितला ऑफ स्टंपच्या खूपच बाहेर आत आलेला आहे. पंचांनी दर्शवलंय की हा चेंडू वाईड असेल. एक्स्ट्रा रन ते धाव फलक आपण बघतोय 17 धाव संख्येवरती 17 धावा धाव फलक वरती लागल्या गेल्यात. पुन्हा एकदा संधी होती मात्र ती संधी चुकली गेली. फक्त एक सिंगल धाव या सिंगल धावणीच्या धाव फलक जाऊन पोहोचलेला आहे म्हणजे 18 धाव संख्येवरती. अजूनही 12 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि 12 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी 23 धावांची गरज आहे. 12 चेंडू आणि 23 धावा. चला जास्त टीम मीटिंग करू नका, लगेच शतरक्षण लावून घ्या. चला जास्त वेळ खर्च होणार नाही याची दक्षता घ्या. चला फटाफट
क्या हाल है? पानी आकाश तिसरे षटक आपल्यासाठी. पहिला षटक आपण बघितला तर अष्टमच्या खूपच बाहेर इथे हाताला गेला. एक्स्ट्रा रन्स देऊन नक्कीच मिळेल. एक्स्ट्रा रन्स जवळ बघतोय धाव फलक पुढे सरसर होत आहे. ती म्हणजे 19 धाव संख्येवरती अजून जिंकण्यासाठी 22 धावींची गरज आहे. 12 चेंडू 22 धावा. ऑफ साइडला चांगला स्ट्रोक केलेला आहे. शत्ररक्षकाकडे कुठली संधी नाही आहे. चेंडू सुमार अशा पार आलाय. चौकार आणि या चौकाराशी धाव फलक आपण बघतोय. 23 धाव संख्येवरती अजून जिंकण्यासाठी 18 धावींची गरज. आणखी एक चांगला चेंडू चौकार आल्यानंतर मात्र चांगला कम बॅक इथे दर्शवलेला आहे. हा चेंडू देखील आपण बघतो ऑफस्टंपच्या खूपच बाहेर आहे. पुन्हा एकदा पंचांनी दर्शवलेला आहे की हा चेंडू देखील वाईड आहे. एक्स्ट्रा रन आपण बघतोय की एक्स्ट्रा रन्स इथे खर्च केले जातात. धाव फलक 24 धाव संख्येवरती आता मात्र जिंकण्यासाठी 17 धावांची गरज आहे. हा हा चेंडू फलंदाजाने सोडून दिलेला आहे. विकेट किपरने देखील हा चेंडू सोडून दिला मात्र पंच सोडत नाहीये. पंच दर्शवतायत की हा चेंडू वाईड आहे. एक्स्ट्रा वन प्लस वन आपण बघतो. धावा आलेला धाव फलक 26 धाव संख्येवरती. फक्त हलकेतरी हा चेंडू इथे खेळून काढलेला. एक धाव कम्प्लीट केली जाईल. रोहित क्षेत्रामध्ये फिरकी व्यवस्थित झाली होती मात्र आकाशाला हा चेंडू पकडता आलेला नाही आहे. आणि दुसरी धाव देखील इथे कम्प्लीट झालेली आहे. आपण बघतोय जयंत निमासपेठ भिडाचा कडा संघ प्रणा भरपूर चांगल्या लावल्या होत्या मात्र शत्ररक्षणामध्ये थोडीशी खराब कामगिरी करताना बघायला मिळाला. फुलठो चेंडू फायदा उचलता आलेला नाहीये. एक रन्स जरूर इथे मिळेल. एका सिंगल धावीवरती समाधान मानावं लागतोय. या सिंगल धावीशी धाव फलक 29 धाव संख्येवरती. या षटकामध्ये आपण बघतोय चेंडू टाकून झालेत आतापर्यंत 4. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि धावांचा जर विचार केला तर आणखी जिंकण्यासाठी 10 धावींची गरज आहे. बघा सामना होती कुठे आणि सामना आलाय कुठे. कारण जे एक्स्ट्रा चेंडू होते ना ते एक्स्ट्रा चेंडू हाताल्यामुळे हा सामना थोडासा सोपा झालेला. फुलटा चेंडू फायदा उचलता आलेला नाही आहे. स्वतः गोलंदाज चेंडूच्या खाली आणि झेल पकडला. एक क्षण असं वाटलं होतं की हा चेंडू निघून जाईल हातामधून मात्र दुसऱ्या क्षणाला वाटलं की हा झेल त्याने पकडलेला आहे. अजूनही पण बघतोय की 12 धावींची गरज आहे. चेंडू बाकी आहेत ते म्हणजे 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी 12 धावींची गरज.
कोणती धावा फलकावी लागली. या शंभर चेंडू या षटकामध्ये झरकास मारण्याचा प्रयत्न. आपण बघतो की बॅट बॉल काही संपर्क झालेला नाही आहे. चेंडू तो निय धाव. बारा धावांची गरज आहे. सहा चेंडू आणि या जिंकण्यासाठी बारा धावांची गरज. चला जास्त वेळ खर्च करू नका, विनंती असेल चला फटाफट चला रिटायर हार्ट. चला दुसरा फलंदाज पाठवा. बारा धावांची गरज आहे. सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी बारा धावांची गरज आहे. शेवटचं षडागाताण्यासाठी रोहन आलेला आहे. अजय आपण बघतो स्ट्राईक वरती नॉन स्ट्राईक एंड वरती दीपक. पहिलाच बॉल फक्त हलक्या हा चेंडू खेळून काढलेला आहे. चांगला शॉट सिलेक्शन इथे बघायला मिळत आहे. दोन धावा ते पळून पूर्ण केल्या होत आहेत. प्रत्येक चेंडूवरती दोन धावांची गरज आहे. प्रत्येक चेंडूवरती दोन धावा जरी आल्या तरी हा या बारा धावा पूर्ण होऊ शकतात. पहिल्या चेंडूवरती दोन धावा आलेल्या आहेत. अजूनही पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी दहा धावांची गरज. बघूया हा सामना कुठपर्यंत घेऊन जात आहे हे दोन्ही संघ. दोन्ही संघ नवीन संघ आहेत. एक चांगली भिडंत एक चांगली लढत या दोन संघांमध्ये आपण बघायला मिळत आहे. बघतो की चेंडू हातामध्ये निसटला गेलाय. डेड बॉलचा इशारा इथे येतोय. डेड बॉल घोषित केला गेलाय. पाच चेंडू आणि या जिंकण्यासाठी दहा धावांची गरज आहे. हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न. आपण बघतोय काय घडतंय काय बिघडतंय. हे एक सिंगल धाव इथे मिळेल. जर नक्कीच बॅकअप साइड जर एखादा शत्ररक्षक असता तर नक्कीच विकेट किपर डायरेक्ट हिट केला असता. मात्र मी डायरेक्ट हिट केलेलं नाहीये. चेंडू बाकी चार धावा करायच्यात. नऊ चार चेंडू आणि जिंकण्यासाठी नऊ धावांची गरज. कुठला संघ जिंकेल हे सांगता येणार नाहीये. खरं अजूनही चार चेंडू बाकी आहेत आणि नऊ धावा इथे पूर्ण करायच्या आहेत. बघूया या चेंडूवरती काय घडेल काय बिघडेल. हा चेंडू आपण बघतोय सोडून दिलेला आहे. पंचांनी देखील दर्शवलेला आहे का हा चेंडू वाईड आहे. वाईड बॉल. समीकरण पुन्हा एकदा बदलताना बघायला मिळतंय. चार चेंडू आठ धावांची गरज. पुन्हा एकदा प्रत्येक चेंडूवरती दोन धावा इथे पूर्ण करण्याची संधी असेल. अहुलेचा बघतो बॅटचा एज घेतला आहे. चेंडू विकेट किपरच्या मागे. ही धाव पूर्ण फिरकी सुरेख झालेली आहे. पुन्हा एकदा आपण बघतो एक सिंगल धाव इथे आलेली आहे. या सिंगल धावांची धाव फलक जाऊन पोहोचलेला आहे. तो म्हणजे चौतीसच्या धावसंख्येवरती अजूनही जिंकण्यासाठी सात धावांची गरज आहे. चेंडू बाकी आहेत ते म्हणजे तीन धावा करायचे आहेत ते म्हणजे सात. आउट करण्याचा प्रयत्न. बटन बॉल काही संपर्क झालेला नाहीये. ह्या वेळेस मात्र खंबा होताना बघायला मिळतोय रोहन याच्याकडून.
sir. Yes, Spencer. शेवटचे दोन चेंडू बाकी आहेत आणि जिंकण्यासाठी सात धावांची गरज. दिस टाइम फटका झालेला, एक धाव कंप्लीट केली जाईल. दोन शतरक्षक होते आले होते, थोडासा मिसफील झालेला. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आपण बघतोय काय घडलेला आणि कदाचित तिसरी धाव देखील इथे पूर्ण केली जाते की काय. दोन धावा इथे पूर्ण झाल्या, तिसऱ्या धावेच्या प्रयत्नात फलंदाज बाद झालेला. तिसरी जर धाव पूर्ण झाली असती कदाचित शेवटच्या चेंडूवरती चार धावांची गरज भासली असती. आता मात्र पाच धावांची गरज आहे. दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत, आता मात्र एक चेंडू आणि जिंकण्यासाठी पाच धावांची गरज. दीपक ऑन स्ट्राइक आहे, नॉ स्ट्राइक वरती पण बघतोय. नवीन बॅटर निशांत, एक चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. गोल्डन सिक्स, गोल्डन सिक्स ची गरज आहे. हा चेंडू आपण बघतोय ऑफ स्टंपच्या खूपच बाहेर. षटकार मारणं थोडस कठीण होतं, त्या मात्र चौकार मारणं कठीण होईल की नाही हे देखील बघावं लागेल. कारण हा चेंडू जर गॅप मध्ये जर टाकला कदाचित चार धाव मिळतील किंवा पडून देखील चार धाव पूर्ण होऊ शकतात. एक चेंडू आणि चार धावांची गरज आहे. बघूया काय घडलं या चेंडूवरती. चौकाराची गरज आहे. हा चेंडू आपण बघतोय सुख टप्प्यावरती पडलेला. हा तो निर्धाव चेंडू. अशा प्रकारे हा सामना इथे जिंकलेला जय हनुमान स्वीट्स भिडाचा पाड्या टीमनं. आपण बघतोय आपले मान्यवर आपल्या बसून रजा घेत आहेत. अजित दादा भोसकर आपल्या बसून रजा घेत आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्या या स्पर्धेसाठी उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि मालिकावीरच्या ट्रॉफी आपल्याला स्पॉन्सर झालेल्या आहेत. त्यानंतर मी बघतोय योगेशी भगत देखील आपल्या बसून रजा घेत आहेत.